नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे। माझ्या चॅनलवर आपण विविध प्रकारच्या टेक्नॉलॉजीबद्दल जाणून घेऊ शकता। माझं नाव आहे सुशील आणि मी आज रुफूस सॉफ्टवेअर वापरून विंडोज 10 बुटेबल USB कशी तयार करावी हे दाखवणार आहे। रुफूस सॉफ्टवेअर वापरून आपण सोप्या पद्धतीने बुटेबल USB तयार करू शकतो। आपला क्रोम ब्राउझर ओपन करा आणि सर्च करा डाउनलोड रुफूस फॉर विंडोज 10। रुफूस वेबसाईट ओपन करा आणि सॉफ्टवेअरचे लेटेस्ट व्हर्जन डाउनलोड करा। डबल क्लिक करून रुफूस सॉफ्टवेअर रन करा। डिव्हाइस ड्रॉपडाऊन मेनूमध्ये आपले USB ड्राइव्ह सिलेक्ट करा आणि बूट सिलेक्शन ड्रॉपडाऊन मेनूमध्ये डिस्क और ISO इमेज सिलेक्ट करा। नंतर सिलेक्ट बटन दाबून आपली ISO फाईल निवडा। पार्टिशन स्कीम बॉक्स मध्ये MBR आणि टार्गेट सिस्टम बॉक्स मध्ये BIOS सिलेक्ट करा। व्हॉल्यूम लेबल बॉक्स मध्ये आपल्या USB ला योग्य असे नाव द्या। स्टार्ट बटन क्लिक करा आणि नंतर USB फॉर्मॅट करण्यासाठी ओके बटन क्लिक करा। मित्रांनो, रुफूसची प्रोसेस पूर्ण होत आहे। प्रोसेस पूर्ण करण्यासाठी क्लोज बटन क्लिक करा। आपली बुटेबल USB ड्राइव्ह आता तयार आहे आणि आता आपण USB ड्राइव्हचा वापर विंडोज 10 इन्स्टॉल करण्यासाठी करू शकतो। मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद। जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक जरूर करा। आम्ही टेक्नॉलॉजीवर आधारित असे अनेक टेक्निकल व्हिडिओ अपलोड करत आहोत। तुम्ही त्याचा लाभ जरूर घ्या। धन्यवाद।